हॅलो फ्रेंड्स, DM या क्लासेसमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण 10वीच्या फर्स्ट नंबरच्या 10च्या फर्स्ट नंबरच्या चॅप्टरचा अभ्यास करणार आहोत आणि चॅप्टरचं नाव आहे लिनियर इक्वेशन्स इन टू व्हरायबल्स. त्यालाच मराठीत दोन चलातील रेषीय समीकरणे असे म्हणतात. तर बघा, आधी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की समीकरण काय असतं आणि दोन चलातील समीकरण आणि एक चल समीकरण. आपल्याला माहिती आहे की समीकरणाचे वेगवेगळे प्रकार असतात. तर आपल्याला आज बघायचं दोन चलातील समीकरण म्हणजे काय. बघा, जेव्हा आपण समीकरण किंवा इक्वेशनचा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला माहिती असतं की त्याच्यात चल वापरले जातात, व्हरायबल्स वापरले जातात. चललाच इंग्लिशमध्ये व्हरायबल्स म्हणतात. बरं, एखादं इक्वेशन आपण मांडलेलं आहे. सपोज तुम्ही ते एक्झाम्पल दिलेलं आहे आपल्याला 3a + 5b = 26. आता एक इक्वेशन आहे, हे समीकरण आहे, त्याच्यात पॉवर दिले आहे, किमती दिलेल्या आहेत. तर त्याच्यात व्हरायबल्सचा यूज केलेला आहे. जसं इथे a चा यूज केला आहे आणि b चा. याला काय म्हणतात? व्हरायबल्स म्हणतात. म्हणजे ज्या समीकरणात ज्या इक्वेशन्समध्ये 2 व्हरायबल्स असतील किंवा दोन चल असतील त्याला म्हणतात दोन चलातील रेषीय समीकरण. आता आय थिंक आपल्याला समजलं असेल की दोन चलातील रेषीय समीकरण काय असतात. आता आपल्याला अभ्यास करायचा आहे की हे दोन चल झाले, याला पॉवर असते, प्रत्येक चलाला ही पॉवर असते आणि प्रत्येक चलाची पॉवर ही कंटिन्युअसली एक असते. एवढं लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे a ची जर पॉवर आपण काढली तर a ची पॉवर किंवा किंमत व्हॅल्यू काय आहे? 1 आहे आणि b ची व्हॅल्यू आपण फाइंड आउट केली तर काय येणार आहे? 1 येणार आहे. म्हणजे प्रत्येक चलाची व्हॅल्यू, प्रत्येक व्हरायबलची व्हॅल्यू ही काय असते? 1 असते. आणि एका इक्वेशनमध्ये जेव्हा दोन व्हरायबल्स यूज केले जातील तेव्हा त्याला काय म्हणतो आपण? लिनियर इक्वेशन्स इन टू व्हरायबल्स. तर हे झाले रेषीय समीकरणाविषयी. आता आपल्याला पुढे अभ्यास करायचा आहे की रेषीय समीकरणामध्ये सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन असतात. एक सामायिक रेषीय समीकरणे. जेव्हा दोन रेषीय समीकरणांचा आणि त्या दोघं चलांचा आपण विचार करतो, एकाच वेळी विचार करतो, तेव्हा त्याला एक सामायिक रेषीय समीकरणे असे म्हणतात. सपोज आपल्याला एक्झाम्पल दिले आहे बघा, 3a + 5b = 26 and a + 5b = 22. आता हे दोन समीकरणे झाले, दोन वेगवेगळे समीकरण आहेत, म्हणजे दोन लिनियर इक्वेशन्स आहेत. या दोघं लिनियर इक्वेशन्सचा एकाच वेळी आपल्याला वापर करून a ची व्हॅल्यू आणि b ची व्हॅल्यू काढायची आहे. तर अशा वेळेस त्यांना आपण काय म्हणतो? सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन किंवा एक सामायिक रेषीय समीकरणे. तर बघा, आपल्याला ह्याच एक सामायिक रेषीय समीकरणांचा अभ्यास करायचा आहे. आय थिंक तुम्हाला समजलं असेल की समीकरण म्हणजे काय असतं, ॲज वेल ॲज लिनियर इक्वेशन्स काय असतात, लिनियर इक्वेशन्स इन टू व्हरायबल्स काय असतात समजले असतील. तर बघा, आता समीकरणांचा यूज कसा करायचा आहे, आपल्याला कशा प्रकारे एक्झाम्पल सॉल्व करायचे आहेत. तर आपण प्रॅक्टिस सेट 1.1 ला सुरुवात करणार आहोत. बघा, प्रॅक्टिस सेट 1.1 मध्ये फर्स्ट आपल्याला एक कृती दिलेली आहे, ती पूर्ण करायची आहे. तर ती फर्स्ट नंबरचा क्वेश्चन आहे आपला. बघा, दिलेले आहे टू इक्वेशन. फर्स्ट नंबरचं इक्वेशन आपल्याला दिलेले आहे की 5x + 3y = 9. इक्वेशन नंबर फर्स्ट. इक्वेशन नंबर सेकंड दिले 2x - 3y = 12. सेकंड नंबर इक्वेशन. लक्षात घ्या, हे इक्वेशन जे आहे ते कुठले आहे? सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन. म्हणजे दोन इक्वेशन, दोन जे काही समीकरणे असतील त्यांचा आपल्याला एकाच वेळेस वापर करायचा आहे आणि दोघांची जी व्हॅल्यू असेल, जी पॉवर आहे ती फाइंड आउट करायची आहे, x ची आणि y ची. आधी ही कृती पूर्ण करून घेऊया, त्याच्यानंतर मी तुम्हाला ब्रीफ एक्सप्लेनेशन देतो, इन्फॉर्मेशन देतो की एक्झाम्पल कसे सॉल्व करायचे आणि एक्झाम्पल बघितल्याबरोबर आपण ते कसं सॉल्व करू शकतो. बघा, इथं कृती पूर्ण करायची आहे. इथं दिलेले आहे फर्स्ट नंबर इक्वेशन 5x + 3y = 9, 2x - 3y = 12. सेकंड नंबर इक्वेशन. आता इथं आपल्याला ऑलरेडी दिलेलं आहे की समीकरण 1 व 2 यांची बेरीज करू, विच सम ऑफ द इक्वेशन नंबर फर्स्ट अँड सेकंड. Already you have taken the first number equation 5x + 3y = 9 plus 2x - 3y = 12. So here given the brackets which we have to complete now. ते आपल्याला कंप्लीट करायचे आहे. बघा, आता जेव्हा मायनस प्लस दोन इक्वेशन्स मध्ये जेव्हा एकामध्ये मायनस एकामध्ये प्लस आणि त्यांची व्हॅल्यू सेम असतील तर ते काय असतात? ते कॅन्सल होत असतात. तो कॅन्सल झाले. +3y - 3y = 0. त्याच्यामध्ये 0 यायची आपल्याला गरज नाही. 5x + 2x = 5 + 2 = 7. x ऑलरेडी गिवन आहे तर याची गरज नाही.
आणि बघा 9 प्लस 12 इज इक्वल टू 21. किती येणार आहे 21. आता x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची असेल तर x इज इक्वल टू 21 डिवाइडेड बाय 7 and 7 3s are 21. आपल्याला x ची व्हॅल्यू काय निघालेली आहे 3. नेक्स्ट बघा आता इक्वेशन नंबर फर्स्ट आणि सेकंड ची ॲडिशन केल्यानंतर आपल्याला x ची व्हॅल्यू निघालेली आहे. आता आपली व्हॅल्यू काढायची राहिलेली आहे ती आहे y ची. तर आपल्याला काय करायचं आहे x इज इक्वल टू 3. पुट दिस व्हॅल्यू इन इक्वेशन नंबर फर्स्ट. ती व्हॅल्यू जी आहे आपल्याला कशामध्ये ठेवायची आहे तर समीकरण 1 मध्ये घ्यायचे आहे आणि इथं ब्रॅकेट पण दिलेले बघा 5. आता इथं समीकरण 1 मध्ये इक्वेशन फर्स्ट मध्ये आपल्याला 5 दिलेला आहे आणि इथं ब्रॅकेट दिलेले आहे. म्हणजे ब्रॅकेट दिलेला असेल तर कशाची व्हॅल्यू टाकावी लागणार आहे आपल्याला x ची. आणि आपण x इज इक्वल टू किती घेणार आहोत 3. मीन्स हियर विल बी 3. आता नेक्स्ट मध्ये दिलेले आहे 3y इज इक्वल टू 9. 3y इज इक्वल टू 9 आणि यांची जी काय आपले मल्टिप्लिकेशन आउटपुट येईल ते इकडच्या साईडला जाईल म्हणजे मायनस झालेलं आहे. म्हणून 5 3s are 15. आता मायनस नंबर हा बिग आहे त्याच्यामुळे आपल्या इथं 3y इज इक्वल टू किती येणार आहे तर इथे येणार आहे -6. आता बघा आपल्याला y ची व्हॅल्यू काढायची असेल तर काय येणार आहे -6 डिवाइडेड बाय 3 इज इक्वल टू 3 2s are 6. मीन्स आपल्याला दोघं व्हॅल्यू भेटलेले आहेत x ची आणि y ची. ते आपल्याला लास्टला घ्यायचे आहे. 3 - 2 इज द आउटपुट ऑफ दिस इक्वेशन. म्हणजे हेच या समीकरणाची काय भेटलेली आहे उकल भेटलेली आहे. अशा प्रकारे आपले फर्स्ट नंबर क्वेश्चन ऑफ द प्रॅक्टिस सेट 1.1 इज हियर कंप्लीटेड. आता सेकंड नंबर क्वेश्चन जो दिलेला आहे आपल्याला त्याच्यात दिलेले सॉल्व फॉलोइंग सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन. आपल्याला काय लिनियर इक्वेशन दिले आहेत ते सॉल्व करायचे आहे. मित्रांनो हे सॉल्व करण्याच्या आधी आय थिंक आपल्याला सेकंड नंबर क्वेश्चन्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लिनियर इक्वेशन दिलेले आहेत जिथे आपल्याला कन्फ्युजन होऊ शकतं. परंतु ते कन्फ्युजन अवॉइड करण्यासाठी काही ट्रिक्स आहेत. लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला आधी बघायचं आहे की लिनियर इक्वेशन्समध्ये असे कुठलेही दोन किंवा 2 व्हेरिएबल्स सेम आलेले आहेत का जे कॅन्सल करू शकतो आपण. लक्षात घ्या. आता बघा हे जे आपल्याला 2 इक्वेशन्स दिलेले आहेत लिनियर इक्वेशन. फर्स्ट नंबर इज 3a + 5b is equal to 26 and here also given a plus 5b is equal to 22. आता बघा या दोघे इक्वेशन्स मध्ये एक जो आहे तो कॉमन येतोय बघा सेम व्हॅल्यू आलेली 5b. पण दोघं कशामध्ये आहेत प्लस. जेव्हा आपण असे इक्वेशन्स घेतो इक्वेशन नंबर फर्स्ट आणि इक्वेशन नंबर सेकंड तेव्हा त्या इक्वेशन मध्ये ते व्हेरिएबल्स कॅन्सल होतील का याचा विचार करायचा आहे. तर हे सिमिलरता आले आहेत पण दोघं प्लस मध्ये आहेत तर त्यावेळी आपल्याला विचार करून काय करावे लागतील की या दोघांची ॲडिशन न करता आपण जर सबट्रॅक्शन केलं तर दोघं 5b काय होत आहे कॅन्सल होत आहे. प्रत्येक इक्वेशनला तुम्हाला हाच विचार करायचा आहे. सपोज तुम्ही काही इक्वेशन्समध्ये या व्हॅल्यू डिफरंट असतील तर त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागणार आहे त्या इक्वेशन्सला मल्टिप्लाय करायचे. अशा नंबरने मल्टिप्लाय करायचं की एक व्हेरिएबल हे काय आलं पाहिजे सेम आलं पाहिजे. तर बघा आता हे एक्झाम्पल आपण सॉल्व करणार आहोत आणि सेम फर्स्ट नंबर एक्झाम्पल सारखेच 3 नंबरचे जे एक्झाम्पल दिलेले आहे तुम्हाला क्वेश्चन नंबर 2 मध्ये सेम आहे. तर हे सॉल्व केलं तर डेफिनेटली तुम्ही ते सॉल्व करू शकता. तर इकडे लक्ष द्यायचं आहे. बघा इक्वेशन नंबर आपण आधी फर्स्ट घेऊया. 3a + 5b is equal to 26 is the equation number first. Second number equation is a plus 5b is equal to 22 equation number second. आता आपल्याला डेफिनेटली माहित आहे की प्लस प्लस येत आहेत व्हेरिएबल सेम आहेत इथं मल्टिप्लाय करायची गरज नाही इक्वेशनला. त्याच्यामुळे आपण काय करणार आहोत हे सबट्रॅक्ट द इक्वेशन नंबर फर्स्ट फ्रॉम सेकंड. सबट्रॅक्ट इक्वेशन नंबर सेकंड फ्रॉम फर्स्ट. बघा सेकंड नंबर इक्वेशन जे आहे ते आपण फर्स्ट मधून सबट्रॅक्ट करणार आहोत. म्हणजे फर्स्ट नंबर इक्वेशन मधून आपण समीकरण मधून जे दुसरं समीकरण आहे ते वजा करून घ्यायचं आहे. तर बघा 3a + 5b is equal to 26. आता हे लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा इथं प्लस साइन असतील आणि मायनस करत असतो तर प्लसचे काय होतात मायनस होतात. मायनस असेल तर प्लस होतो. -a
इथं मायनस 5b इज इक्वल टू मायनस 26. बघा आपली व्हॅल्यू कशी येते आता 5b फर्स्ट plus 5b minus 5b will be there cancel and 3a minus a is equal to 2a is equal to the symbol means is equal to the symbol will be there same and sorry here is 22 26 minus 22 is equal to 4 means a is equal to 4 divided by 2 means a is equal to 2. आपल्याला a ची व्हॅल्यू भेटली आहे तर a ची व्हॅल्यू ही आपण समीकरण 1 मध्ये किंवा 2 मध्ये आपल्याला ज्याही समीकरण पाहिजे तिथे आपण ठेवून ते काय करू शकतो आपण आता b ची व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो. तर आपण इथे लिहून घेऊ a is equal to 2 put into equation number सेकंड मध्ये ठेवायचे असेल तर सेकंड मध्ये ठेवू शकता. इक्वेशन नंबर सेकंड then means a is equal to 2 means what 2 plus 5b is equal to 22. a ने मल्टिप्लाय केलं तर a ची पॉवर काय आहे 1 आहे ती घेतली त्याच्यामुळे तर a येणार नाही तर a ची व्हॅल्यू इथे काय घ्यायची आपल्याला 1 घ्यायची आहे means what 2 into 1 या 1 into 2 is equal to 2 म्हणून इथं आपण a ची व्हॅल्यू किती आली आहे 2 आली आहे. आता कसं येणार आहे 5 ची व्हॅल्यू काढायची म्हणून काय b 5b is equal to 22 and this 2 is a positive number when that will be transferred in that side it will be a negative it's minus 2 means what 5b is equal to 20. आता b ची व्हॅल्यू काढायची असेल तर b is equal to 20 divided by 5 and 5 4s are 20 means b is equal to 4. आपल्याला दोघं व्हॅल्यू निघायचे आहेत. लास्टला आपल्याला मेन्शन करायचं आहे दॅट इज सॉरी a and b there is a 2 and 4 is the output of this equation. Now here question is completed. बघा मित्रांनो खूप सोपं आहे इक्वेशन. फर्स्ट नंबर चॅप्टर तर खूपच सोपं आहे आणि गणिताचा सिलेबस तसाही सोपाच आहे. आपल्याला अल्जेब्रा जॉमेट्री दोन्ही सब्जेक्ट खूप सोपे आहेत. तर आपण इथं प्रॅक्टिस सेट 1.1 चा फर्स्ट नंबर क्वेश्चन आणि सेकंड नंबर क्वेश्चन मध्ये फर्स्ट नंबर क्वेश्चन आपण इथं कंप्लीट केलेला आहे. तुम्ही या क्वेश्चन नंबर सेकंड मध्ये जर क्वेश्चन नंबर थर्ड आहे क्वेश्चन नंबर सेकंडचा सब क्वेश्चन नंबर थर्ड आहे सेम आहे या समीकरण नाही तिथं कुठेही मल्टिप्लिकेशन करायची तुम्हाला गरज नाही. तर तुम्ही चांगल्या प्रकारे आय थिंक सॉल्व करू शकता. तो सॉल्व करा. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. प्लीज लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल and if possible so share this video with your friends. Thank you for watching.